2024च्या विधानसभा निवडणुकीत कोकणात शिवसेनेच्या बाजूनच कोकणची जनता राहिली। अर्थात ती बदललेल्या राजकीय समीकरणांनुसार एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या बाजूने। रत्नागिरी सिंधुदुर्गचा विचार करता तिन्ही विधानसभा मतदारसंघातील आमदार वगळता बाकी साऱ्याच मतदारसंघात शिवसेनेच्याच पारड्यात भरभरून मतरूपी दान जनतेने टाकलं। सिंधुदुर्गात माजी मंत्री आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे यांनी गड जिंकला। त्यांच्यासाठी खास सभाही तेव्हा मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांनी घेतल्या। आता उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे खास जनतेचे आभार मानण्यासाठी सिंधुदुर्गात येत आहेत। कुडाळात त्यांची भव्य सभा होते। या सभेकडे तर लक्ष लागलेच, पण त्या व्यतिरिक्त आता सिंधुदुर्गात आगामी निवडणुकांचं वारं वाहू लागलंय। जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या निवडणुका असताना कार्यकर्त्यांची मोर्चे बांधणीही तेवढीच गरजेची आहे। सिंधुदुर्गात महायुतीचे आमदार असताना आता भाजप, शिवसेना या पक्षांमध्ये पक्षप्रवेशावरून थेट शाब्दिक वारही रंगू लागले। यातच एकनाथ शिंदेंचा होणारा दौरा विशेष ठरतोय। याच पार्श्वभूमीवर आता चर्चा करणार आहोत। माझ्या सोबत आहेत कोकण सात लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर मॅडम। नमस्कार मॅडम, आपलं मनपूर्वक स्वागत। उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे येत आहेत। अर्थात ते जनतेचे आभार मानण्यासाठी त्यांचे शिलेदार असलेले माजी मंत्री आमदार दीपक केसरकर असतील, त्यानंतर आमदार निलेश राणे असतील, त्यांना जे जनतेने प्रेम दिलंय, आमदार म्हणून निवडून दिले, त्यांचे शिलेदार म्हणून आता विधानसभेमध्ये ते पोहोचलेले आहे, त्यांचे आभार मानण्यासाठी येतात। एकंदरीत हा दौरा कसा असेल आणि सध्या कुठे या सभा होणार आहेत, कशी तयारी सुरू आहे सिंधुदुर्गात? जुईली 2024च्या ज्या निवडणुका होत्या त्या विशेषत्वाने वेगळ्या होत्या आणि त्याचा जो काही रिझल्ट लागला त्याच्यानंतर एक वेगळं वातावरण पुन्हा एकदा राज्यामध्ये झालं। सिंधुदुर्ग जिल्हा सुद्धा त्याला अपवाद ठरला नाही। नितेश राणे हे भाजपचे आमदार म्हणून निवडून आले, परंतु त्याचबरोबरीने गेली 10 वर्ष ज्या मतदारसंघात वैभव नाईकांचं वर्चस्व होतं त्या ठाकरे सेनेच्या उमेदवाराला हरवून शिंदे सेनेचे उमेदवार निलेश राणे हे विजयी झाले आणि तेव्हापासून पुन्हा एकदा एक वेगळं या मतदारसंघातले जे काही चित्र आहे ते दिसायला लागलं। तसंच दीपक केसरकर चौथ्या वेळेस हॅट्रिक करत, हॅट्रिक म्हणता येणार नाही, चौथ्या वेळेस ते इथे आमदार म्हणून निवडून आले। या सगळ्याच म्हणजे शिवसेना कुठलीही असो, मग ती शिंदे सेना असो अथवा ठाकरे सेना असो, परंतु शिवसेनेवरचं जे काही प्रेम आहे ते कोकणातल्या जनतेने पुन्हा एकदा दाखवून दिलेलं आहे। आणि हे जे काही प्रेम आहे हे त्यांनी जे भरभरून मतदान आपल्या आमदारांना, इथल्या उमेदवारांना केलेलं आहे त्याचं एक म्हणजे त्याला काय म्हणायचं, त्याला त्या ऋणाच्या बदल्यात म्हणून उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत। याच्यापूर्वी एकनाथ शिंदे आलेले होते, ते लेटेस्ट म्हणजे आलेले होते ते ज्यावेळेस निलेश राणे यांचा प्रवेश होता त्यावेळेस तशीच भव्य दिव्य अशी सभा कुडाळलाच झालेली होती आणि उद्या देखील तसाच मोठी सभा, विराट सभा कुडाळच्या नवीन एसटी स्टँडवरती होण्याची शक्यता नाकारता येत नाही। आणि ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांमध्ये याचं म्हणजे या संदर्भात सांगितलं जाते ते जर बघितलं तर निश्चितच उद्याची सभा ही प्रचंड मोठी होणार आहे। आणि ज्या पद्धतीने म्हणजे तू म्हणालीस की एकूण काय वाटतंय एकूणच, तर निश्चितच मतदारांचे आभार मानणं हा तर एक विषय आहेच। एक ती कृतज्ञता असते एखाद्या, म्हणजे जेव्हा आपण एखाद्याकडून काहीतरी मागणी करतो आणि ती जेव्हा भरभरून त्यांना दिली जाते तेव्हा कृतज्ञता असणं हे साहजिक आहे आणि त्या अनुषंगाने येत आहेत। सगळ्यात महत्वाचं म्हणजे निलेश राणे हे जे आमदार झालेले आहेत ते, आणि पुन्हा एकदा सावंतवाडीचे आमदार म्हणून झालेले दीपक केसरकर, हे दोघही जण शिंदे सेनेचे। दीपक केसरकर हे तर प्रवक्ते होते ज्यावेळेस शिंदेंनी नवीन जेव्हा हे आपला बाजूला वेगळा गट स्थापन केलेला होता तेव्हा, आणि निलेश राणेंनी एका वेगळ्या धडाडीने या शिंदे सेनेमध्ये उडी घेतलेली आहे। आणि आता जर त्यांचं जर एकूणच वक्तव्य जर बघितलं तर शिंदे सेनेला किंवा धनुष्यबाणाला पुढे घेऊन जाण्यासाठी त्यांनी जे काही करायला पाहिजे त्या पार्श्वभूमीवरती ते सगळं जंग पछाडतायत। त्यामुळे उद्याची सभा ही विशेषत्वाने पुन्हा एकदा वेगळी असणार आहे। एक वेगळं डॅशिंग नेतृत्व पुन्हा एकदा सिंधुदुर्ग जिल्ह्यात येत आहे आणि मतदारांचे आभार मानण्यासाठी येत आहे। त्यामुळे आभार मानताना त्या आणखीन काय त्याच्यातून सिंधुदुर्ग जिल्ह्याला देऊन जात आहेत
हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. बरोबर. तुम्ही आता जसा उल्लेख केला तसं आता दीपक केसरकर जे ज्येष्ठ नेते आहेत, प्रवक्ते म्हणून त्यांनी काम केलंय आणि पुन्हा एकदा त्यांना ती संधी मिळाली आहे मुख्य प्रवक्ते पदाची. त्यांनी आपली झलक तर दाखवलेली आहे, काम देखील दाखवलंय, म्हणून ते अगदी जवळचे म्हणून ओळखले जातात आता एकनाथ शिंदेंच्या. तर दुसरीकडे मुद्दा येतो तो म्हणजे निलेश राणेंचा. आता या मतदारसंघामध्ये कुठेतरी ठाकरेंचं प्राबल्य होतं, तिथं आमदार म्हणून वैभव नाईक यांनी काम केलेलं होतं आणि त्यांच्या समोर एखादा तुल्यबळ नेत्याची गरज होती. जर त्यांना तिथं आपली ताकद दाखवायची होती किंवा आहे आणि जर आपले पाय रोवायचे होते आणि एक मोठा डाव टाकलेला गेला होता महायुतीच्या माध्यमातून आणि निलेश राणेंचा भाजपमधून शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश झाला. त्यानंतरची आता निलेश राणेंची आपण धडाडी पाहतोय, कामाचा सगळा झपाटा पाहतोय आणि पक्षवाढीसाठी त्यांचे प्रयत्न पाहतोय. मुळात ते कायमच निलेश राणे एक वक्तव्य करायचे, मी कुठेही असलो तरी माझा आत्मा हा शिवसेनेतच राहिलाय आणि कुठेतरी हा योगायोग जुळून आला आणि पुन्हा त्यांना शिवसेनेत येण्याची संधी मिळाली. मग एक शिवसैनिक कसा असतो, त्याचं काम काय असतं हे दाखवायला त्यांनी सुरुवातच केली आहे आणि आता ते एक महत्वाचे नेते सुद्धा बनलेले आहेत. आपण त्यांची विधानसभेत सुद्धा प्रश्न मांडण्याची, सामान्यांसाठी बोलण्याची, त्यांचे प्रश्न मांडण्याची आपण ती सगळी हातोटी पाहतच आहोत. त्यांची भाषणं सुद्धा गाजतात आणि त्यांचा बदललेला स्वभाव शिवसेना वाढीसाठी विशेषतः कुडाळ मालवणमध्ये कितपत महत्वाचा ठरणार आहे? नक्कीच महत्वाचं ठरणार आहे. कारण ज्या पद्धतीने म्हणजे मी म्हणेन की अधिवेशनात त्यांनी जी काही भाषणं केली ही तर होतीच, परंतु इथे ज्या डीपीडीसी सभा होतात म्हणजे जिल्हा नियोजन समितीच्या ज्या सभा होतात त्याच्यामध्ये देखील ते आपल्या मतदारसंघाचा जेव्हा जेव्हा विषय येतो, जिथे जिथे मतदारसंघासाठी काही मागण्याचा विषय येतो, जिथे जिथे मतदारसंघामध्ये ज्या काही कमतरता आहेत त्या सांगण्याचा विषय येतो, तेव्हा ते सडेतोड बोलत असतात. त्यामुळे तिथे कधीच असं वाटत नाही की म्हणजे आज असं म्हटलं जाते की एक सिनियर राणे म्हणजे नारायण राणे, खासदार नारायण राणे, त्याच्यानंतर त्यांचे स्वतःचे बंधुकीचे पालकमंत्री आहेत नितेश राणे आणि हे आमदार आहेत, परंतु ते कुठेही म्हणजे प्रोटोकॉलला कुठेही तडा न देता अत्यंत उत्तम पद्धतीने ते चांगल्या चांगल्या विषयांची मांडणी करत असतात. म्हणजे अलीकडेच झालेल्या नियोजन समितीच्या सभेमध्ये देखील त्यांनी कुडाळ मालवण मतदारसंघाचे जे काही 7-8 विषय मांडले ते महत्त्वपूर्ण होते. म्हणजे आतापर्यंत त्या विषयांमध्ये एवढ्या खोलवरती जाऊन कोणी विचारही केला नसेल आणि त्याच्या वरती अशा पद्धतीने काम करून म्हणजे एखाद्या विशिष्ट पद्धतीने काम करून त्याचा चांगला रिझल्ट मिळू शकतो हेही कुणाला माहिती नसेल किंवा तशा पद्धतीने माहिती नसेल. त्यामुळे ते जर बघितलं म्हणजे अगदी साधे साधे वन्य प्राण्यांचे विषय आहेत किंवा साधे म्हणजे पाण्याच्या संदर्भातले आहेत, शिक्षणाच्या संदर्भातले आहेत, ड्रग्ज हा तर आहेच. म्हणजे ड्रग्ज, दारूधंदे या संदर्भात त्यांनी एवढ्यापर्यंत सांगितलेलं होतं म्हणजे की माझ्याकडे पुरावे आहेत, मी तुम्हाला देतो, इथपर्यंत त्यांनी सांगितलेलं होतं. म्हणजे ज्याच्यासाठी म्हणजे एक तर युवक आहेत, इथल्या महिला आहेत, इथला कामकरी वर्ग आहे, इथला शेतकरी वर्ग आहे. कारण दोन्ही त्यांचे जे 2 तालुके आहेत मालवण आणि कुडाळ, हे दोन्ही तालुके एकतर मच्छीमार, शेतकरी, युवाई या ह्याने समृद्ध आहेत. सगळ्यात जास्ती पर्यटन स्थळं ही मालवण आणि कुडाळ तालुक्यामध्ये आहेत. त्यामुळे त्या सगळ्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर त्यांची जी काही बोलण्याची हातोटी आणि करण्याची धडाडी ही जी काय आहे दिसून येत होती. दुसरा प्रश्न आहे की शिवसेना म्हणजे मी कुठेही असलो तरी माझा आत्मा हा शिवसेनेत असेल हे जे त्यांनी सांगितलेलं आहे ते आत्ता प्रत्यक्षात दिसतंय. त्यांचा आत्माच आहे असं नाही, ते सर्वतोपरी म्हणजे नखशिकांत शिवसेनामय झालेले आहेत. धनुष्यबाण हे जे काही त्यांनी हातामध्ये घेतलेलं आहे, जे काही त्यांनी घ्यायचं तेव्हा म्हणजे सांगितलेलं आहे ते त्यांनी चांगल्या पद्धतीने पेलवलेलं आहे आणि ते आपण बघतोय. कारण ज्या पद्धतीची शिवसेना म्हणजे पूर्वी जेव्हा शिवसेना म्हटली जायची तेव्हा आपलं काम सर्वसामान्य माणूस गेला तरी त्याचं काम हे लगेच होणार किंवा त्याचं काम निश्चितपणे मार्गी लागणार असा एक होरा असायचा आणि म्हणून सर्वसामान्य माणसं ही शिवसेनेकडे जास्ती आकर्षिली जायची. आता या मतदारसंघामध्ये देखील पुन्हा एकदा तोच एक हे बघायला मिळते ते चित्र. कोणी म्हणजे सर्वसामान्य माणसाचे जे काही छोटे मोठे प्रश्न आहेत त्याच्यासाठी फक्त निलेश राणेच नाही तर त्यांचे कार्यकर्ते देखील धडाडीने सरसावून त्यांच्या कामासाठी ते मदत करत असतात आणि ते आपण बघतोय. त्यामुळे हा जो काही पुन्हा एकदा म्हणजे आपण शिवसेनेकडे पुन्हा एकदा येऊया, हा जो काही शिवसेनेचं पुन्हा एकदा गारुड जे आहे ते पुन्हा एकदा मतदारांवरती, इथल्या लोकांवरती, इथल्या जनतेवरती पडायला सुरुवात झालेली आहे.
त्यामुळे मला काय वाटत नाही की शिंदे सेना असो, म्हणजे आपण त्याला शिंदे सेना म्हणतात, परंतु धनुष्यबाण हे जे काही चिन्ह आहे ते इथल्या लोकांच्या मनातून आणखीन पुढची काही वर्ष जाईल असं 100% वाटत नाही. बरोबर. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा येतो तो पक्ष बांधणीचा किंवा संघटनाचा. स्वतः एकनाथ शिंदे उत्तम संघटक म्हणूनच पाहिले जातात. कार्यकर्त्यांना कसं हाताळावं, त्यांना कसं जपावं यासाठी एकनाथ शिंदेंचा विशेष होरा असतो. त्याकडे ते विशेष जातीनिशी लक्ष देतात. आपल्या कार्यकर्त्याला काही त्रास होत असतील तर स्वतः त्यासाठी काम करतात आणि याचं वेळोवेळी प्रत्येकजण उदाहरणादाखल बोलतच असतं, सांगत असतं, किस्से सांगत असतं. अगदी विरोधकही त्यांच्या या सगळ्या गोष्टीचं कौतुक करत असतात. हीच काहीशी गोष्टी किंवा जमेच्या बाजू आहेत त्या निलेश राणेंच्या. त्यांच्याकडे सुद्धा अगदी युवकांच्या गळ्यातील ताईत म्हणून पाहिलं जातं किंवा युवकांचा जो ओढा असतो तो विशेष करून निलेश राणेंकडे असतो आणि शिवसेना पहिल्याच पासून युवाईच्या गळ्यातील ताईत म्हणूनच ओळखली जाते. अगदी बाळासाहेब ठाकरे सुद्धा असताना किंवा आता सुद्धा आपल्याला हे पाहायला मिळतंय. तर हे शिवसेनेकडे असणं आणि आता निलेश राणेंसारखा नेता शिंदेकडे असणं कशा पद्धतीनं शिवसेनेला एक वेगळ्या प्रकारची उभारणी देण्यासाठी म्हणूया किंवा पक्ष बांधणीसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. नक्कीच. आता ज्या पद्धतीने तू म्हणालीस की एकनाथ शिंदे हे बाळासाहेबांच्या मुशीतून तयार झालेले आहेत. तिथे ज्या म्हणजे ठाण्याला त्यांनी ज्या पद्धतीने सगळं हे केलेलं होतं ते जर बघितलं तर निश्चितच त्यांचं हे अशा पद्धतीने कार्यकर्त्यांना सांभाळून घेणं, संघटना वाढवणं हे साहजिक आहे. आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वाद त्यांना लाभलेला आहे आणि आनंद दिघे ही देखील व्यक्तिमत्व असंच होतं की ते सर्वसामान्य माणसांसाठी काहीही करण्यासाठी ते धावून जात असत. त्यामुळे ते साहजिक आणि त्यांच्याच पक्षाची कास ही निलेश राणे यांनी धरलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या नारायण राणेंचे ते सुपुत्र आहेत ते नारायण राणे देखील बाळासाहेब यांच्याच मुशीतून तयार झालेले आहेत. त्यामुळे लहानपणापासून त्यांना जे बाळकडू मिळालेले आहे ते नारायण राणेंकडून जरी मिळालेलं असलं तरी ते बाळासाहेबांचंच बाळकडू आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या पक्षामधून नारायण राणेंना आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली आणि सर्वोच्च पदं भोगली किंवा सर्वोच्च पदं त्यांना मिळाली त्याच पक्षामध्ये निलेश राणेंनी प्रवेश घेतलेला आहे. या सगळ्याचा जर विचार केला तर निश्चितच कार्यकर्ता किंवा संघटनात्मक जे काही कौशल्य आहे ते कार्यकर्ता वाढ आणि संघटनात्मक कौशल्य ह्या दोन्ही गोष्टी निलेश राणेंकडे ह्या दोन्ही विचारातून आलेल्या आहेत. तिसरं महत्वाचं म्हणजे त्यांचं स्वतःचं वक्तृत्व आणि त्यांची माणसं आपल्याकडे गोळा करण्याची जी काही एक वेगळी कला आहे ती अत्यंत वाखाणण्याजोगी आहे. म्हणजे ते सर्वसामान्य माणसाच्या अगदी हृदयात हात घालून त्यांचं जे काही दुःख आहे ते समजून घेतात आणि त्या विषयाला कशी त्याची तड लागेल याच्यासाठी नेहमी प्रयत्न करत असतात. तिसरी गोष्ट जसं तू म्हणालीस की युवाई तरुणांच्या संदर्भात म्हणजे आज कुडाळ मालवण मतदारसंघातला जो काही युवा वर्ग आहे तो निलेश राणेंवरती जाम खुश आहे. म्हणजे एकतर ते त्यांच्या समवयी आहेत त्या ह्याच्यासाठी सर्वसामान्यांसारखे ते त्यांच्यामध्ये मिसळत असतात ही दुसरी गोष्ट आहे. तिसरं म्हणजे एक आपला मित्र कसा अशा पद्धतीने ते त्यांच्याबरोबर बोलत असतात त्यामुळे ही तिसरी गोष्ट आहे. चौथी गोष्ट कुठेही राजकीय आपल्या पदाचा राजकीय आपल्या पार्श्वभूमीचा आपल्या राजकीय घराण्याचा याचा कुठलेही लवलेश त्यांच्या कुठल्याच वर्तनामध्ये नसतो. त्यामुळे ते भावते लोकांना. आणि पाचवी गोष्ट अशी आहे की ज्या दिवशी त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलेला आहे त्या दिवसापासून शिवसेनेची वाढ कशी होईल, संघटनात्मक वाढ कशी होईल, जास्तीत जास्त शिवसेनेचे कार्यकर्ते जे दुखावलेले आहेत त्यांना देखील आपल्याकडे कसं परत आणता येईल याच्यासाठी त्यांचा सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहे. आणि कदाचित म्हणूनच उद्याची सभा जी आहे जो आपण म्हणजे आता आजच ज्या पद्धतीने तिकडे पेंडॉल वगैरे बांधला जातोय ते जर बघितलं तर निश्चितच ती भव्यदिव्य होणार आहे आणि याचं मॅक्झिमम श्रेय हे निलेश राणेंना जाते. बरोबर. आता हा सगळा झाला त्यांच्या पार्श्वभूमीचा म्हणूया किंवा हा भाग झाला. पण आता आणखीन एक मुद्दा येतोय तो म्हणजे कालपासून अनेक घडामोडी घडतायत सिंधुदुर्गात आणि त्याचे परिणाम सुद्धा आपल्याला दिसत आहेत. महत्वाचं म्हणजे स्वतः आता संपर्क मंत्रीपदाची धुरा दिलेले मंत्री उदय सामंत हे सिंधुदुर्गात आले होते. त्यांचा तो सगळा शिवसेनेचा मेळावा झाला आणि त्यांनी एक वक्तव्य केलं ते म्हणजे आमचा जर पक्ष वाढतोय तर ते इतरांना त्याचं दुःख होऊ नये. हे फार मोठं वक्तव्य ठरलं आणि त्यावरून आता
भाजप आणि शिवसेनेमध्येच आता हे महायुती म्हणून लढलेत, जिंकलेत, सत्ता स्थापन आहेत आणि सगळ्या गोष्टी सुरू आहेत, पण सिंधुदुर्गात काहीसं वेगळं चित्र आता उमटताना आपल्याला पाहायला मिळतंय. तर हे वक्तव्य आधी काय होतं ते आपण पाहूयात आणि नंतर त्यावर चर्चा करूयात. थेट जाऊयात मंत्री उदय सामंत यांच्या वक्तव्याकडे. पाहूयात नेमकं संपर्क मंत्री म्हणून आलेले सिंधुदुर्गात मंत्री उदय सामंत काय म्हणाले होते, पाहूयात. महायुतीचा सन्मान केला पाहिजे. महायुतीचा प्रत्येक पक्ष त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करतो. अजितदादांचा पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ते त्यांच्या पद्धतीनं पक्ष वाढवत आहेत. बीजेपी असेल, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली त्यांचा पक्ष वाढवत आहेत. त्याने कुठे आपल्याला असं सांगितलेलं नाही की आम्ही आमचा पक्ष वाढवतोय म्हणून तुम्ही तुमचा पक्ष वाढवू नका. आपल्याला देखील आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. प्रत्येक नेता ज्या ठिकाणी संपर्क मंत्री आहे त्या ठिकाणी जाऊन त्यांचा पक्ष वाढवण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे आपण जर शिवसेना पक्ष वाढवला तर बाकीच्यांना दुःख वाटायचं काही कारण नाही. आणि शेवटी ज्या पद्धतीनं आपण काम करतोय, ज्या पद्धतीनं आपण संघटन करतोय, एक काळ असा येईल की 70-30 फॉर्म्युला तर आमच्या परब साहेबांनी सांगूनच टाकला. 70 देणार तर द्या, नाही तर आम्हाला मान्यच नाही, हे जाहीरच परब साहेबांनी करून टाकलं. त्यात मला बोलायलाच काही शिल्लक ठेवलेलं नाही. पण त्यांच्या भावना महत्वाच्या आहेत. आज ज्या ताकदीनं ही सगळी मंडळी काम करतायत, मग दीपक भाई असतील आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्या नक्की आपल्याला जिंकायच्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेवर महायुतीचा आपल्याला भगवा फडकवायचा आहे. पण महायुतीचा भगवा फडकवायचा आहे याचा अर्थ आपला पक्ष वाढवायचा नाही असं कोणी सांगितलेलं नाही. शिवसेना ही धनुष्यबाणाची आहे, वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराची आहे. त्याचं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब करतात. ती संघटना वाढलीच पाहिजे, गावागावापर्यंत पोहोचली पाहिजे. ही भूमिका संपर्क मंत्री म्हणून माझी आहे. याच्यामध्ये अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही. कारण प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. प्रत्येक पंचायत समितीला कधी आपण सभासद करणार आहोत, ग्रामपंचायतीमध्ये किती सभासद करणार आहोत, प्रभाग निहाय किती सभासद करणार आहोत, वॉर्ड जर असतील तर वॉर्ड निहाय किती सभासद करणार आहोत, मी तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ठरवून घेतलेलं आहे. माझ्याकडे मला भेटायला आल्यानंतर पडते साहेब विकासाचं काम घेऊन आल्यानंतर पहिलं मी विचारतो सभासद झालाय, कार्ड दाखव. तू शिवसेनेचा पदाधिकारी आहेस तर तुझं मला कार्ड दिसलं पाहिजे. गावातला जर शिवसेनेचा पदाधिकारी असेल तर मी स्पष्ट सांगतो तुला दिलेलं 1000चं टार्गेट पूर्ण करायचं आणि मग माझ्याकडे रस्त्याच्या कामाला यायचं. मला माझी संघटना महत्वाची आहे, मला शिंदे साहेब महत्वाचे आहेत, मला वंदनीय बाळासाहेबांचा विचार महत्वाचा आहे. हे जर घेऊन आपण पुढे चाललो तर आपल्या शिवसेनेचा वाढू जो आहे तो कोणी रोखू शकत नाही. तर हे होतं मंत्री उदय सामंत यांचं वक्तव्य. या सगळ्याला भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी देखील उत्तर दिलंय. पाहुयात प्रभाकर सावंत नेमकं काय म्हणाल्या. शिवसेनेची एक संघटनात्मक बैठक झाली आणि त्या सगळ्या बैठकीमध्ये आमचे महायुतीचे नेते सन्माननीय उदयजी सामंत यांनी एक असं वक्तव्य केलेलं होतं की महायुतीमध्ये प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याची संधी आहे किंवा हक्क आहे. आणि आमचा जर पक्ष वाढत असेल तर कोणाच्या पोटात दुखण्याचं किंवा कोणाला दुःख होण्याची गरज नाही. त्याचा थोडासा रोग भारतीय जनता पार्टीकडे आहे असं वाटतं. समजा नसेल तर भाग वेगळा, पण जर असेल तर महायुतीतल्या कुठल्याही पक्षाची ताकद वाढत असेल तर ती महायुतीच्या दृष्टीने आनंदाची गोष्ट आहे. कारण गेल्या लोकसभा असतील, विधानसभा असतील, या सगळ्या निवडणुका आपण महायुतीच्या माध्यमातून लढवल्या. पंतप्रधान कधी आमचे नरेंद्रभाई मोदी यांची हे बसले, केंद्रात सरकार आलं, त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुका सुद्धा आपण एकत्र लढवल्या महायुतीमध्ये आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचं सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, सन्माननीय एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालचं सरकार स्थानापन्न झालं. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये 100 दिवसाचा कालावधी जेमतेम झालाय आणि त्यामध्ये अत्यंत चांगले निर्णय महाराष्ट्राच्या जनतेसाठी घेतले जातात. पण जसं उदय सामंत म्हणाले की आमच्या पक्षाची ताकद वाढत असताना दुसऱ्या पक्षाच्या किंवा दुसऱ्या कोणाला दुःख होण्याचं कारण नाही. मला असं नक्की म्हणायचंय की सामंत साहेब पक्षाची महायुतीच्या ताकद वाढत असेल तर दुःख वाटण्याचं बिलकुल कारण नाही. पण महायुती म्हणून एकत्र काम करत असताना जर ताटातलं वाटीत होत असेल, वाटीतलं ताटात होत असेल
तर ते थोडंसं क्लेशदायक आहे, ते थोडंसं त्रासदायक आहे अशा पद्धतीत मला वाटतं. कारण या सगळ्या महाराष्ट्रामध्ये आता महायुतीची इतकी घट्ट विण आहे, एक भरलेलं ताट आहे आणि त्यातलंच आपण इकडे तिकडे करत राहिलं तर ते थोडंसं सगळ्याच कार्यकर्त्यांना त्रासदायक आहे. त्यामुळे आपल्याला शक्य असेल तर आपण दुसऱ्या ताटातलं घेऊन आपल्या ताटाचं हे वाढवावं, सामर्थ्य वाढवावं असं मला वाटतं. होतं असं की महायुती म्हणून काम करताना वरच्या नेत्यांनी बऱ्याच पद्धतीची आचारसंहिता ठरवलेली आहे आणि ती आचारसंहितेमध्ये आता तर इतकी सुलभता आली आहे की कोणत्या पक्षाला आणि कोणत्या प्रतिनिधीला किती टक्के निधी मिळणार याचंही प्रमाण सगळीकडे ठरलेलं आहे. समित्या ज्या काय असतील त्या समित्यांच्या गठनामध्ये कोणाचा शेअर किती राहणार याचं एक निश्चित प्रमाण ते सामंत साहेबांनी सुद्धा आपल्या बोलण्यामध्ये सांगितलं होतं. हे सगळं ठरलेलं आहे. असं असताना या पक्षातून युतीतल्या पक्षातून थोडेसे प्रवेश दुसऱ्या पक्षामध्ये होऊन ताकद वाढणं हे अपेक्षित नाही आहे आणि महायुती म्हणून एकत्र जर आपल्याला राहताना अशा प्रकारचं हे अपेक्षित नाही आहे. या सगळ्यामध्ये भारतीय जनता पार्टीने मात्र आपली ताकद वाढवताना आत्ताच भारतीय जनता पार्टीने आपलं सदस्यत्व अभियान केलं, सक्रिय सदस्य अभियान केलं, आपली बूथ रचना केली. ते सगळं करत असताना भारतीय जनता पार्टीने युतीतल्या कुठलाही प्रवेश करून घेतलेला नाही. परवा एक चांगली गोष्ट झाली की शिवसेनेचे दत्ता सामंत साहेब जिल्हा प्रमुख आहेत, त्यांच्या खरं तर भूमिकेचं मी स्वागत करतो की त्यांनी सांगितलं की या सगळ्या पक्ष प्रवेशामध्ये भारतीय जनता पार्टीचा किंवा युतीतल्या कुठल्या पक्षाचा पक्ष प्रवेश होणार नाही. मला असं वाटतं की सामंत साहेबांनी दत्ता सामंत साहेबांनी सांगितलेली ही भूमिका आहे, त्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो. फक्त त्यामध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष अशा पद्धतीचे प्रवेश होणार नाही याची काळजी त्यांना घेतली पाहिजे. कारण निवडणुका होऊन जेमतेम 4 महिने झाले आणि या 4 महिन्यामध्ये सगळ्यांना माहिती आहे की जिल्ह्यातल्या सगळ्या निवडणुका ज्या आहेत, लोकसभा असेल आणि ह्या ते सन्मान्य राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, सन्मान्य चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण लढलेले आहे आणि या सगळ्यामध्ये भारतीय जनता पार्टीची भूमिका ही फार अहम होती. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आपण निवडणुका लढलेल्या आहेत आणि त्यामुळे जे काही तिन्ही उमेदवार युतीचे निवडून आले त्याचा आनंद युतीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना आहे. मला असं वाटतं की तो आनंद चिरकाळ टिकला पाहिजे. त्यामध्ये स्थानिक पातळीवरच्या नेत्यांनी थोडं इकडे तिकडे करून फक्त आपलं महत्व वाढवण्यासाठी अशा पद्धतीचं त्यांनी काही केलं तर तो निवडून आलेल्याला पण खऱ्या अर्थाने आनंद मिळणार नाही आणि निवडून दिले त्या जनतेला, त्या कार्यकर्त्यांना पण त्याचा आनंद घेता येणार नाही. आणि निवडणुकीला अजून बरेच दिवस आहेत. त्यामुळे थोडंसं सगळ्यांनाच विनंती आहे की बाबा अशा पद्धतीचं चांगलं वातावरण युतीमध्ये राहील. युतीच्या आचारसंहितेमध्ये किंवा जो काय युतीचा एक पॅटर्न आहे त्यामध्ये हे होतं नाही. दुसरा विषय झाला की सध्या तरी सन्माननीय चव्हाण साहेबांनी या संघटना बांधणीचं काम गेल्या 7-8 वर्षामध्ये सुरू केलं. 6 वर्षापूर्वी सन्माननीय राणे साहेबांचा मोठ्या कार्यकर्त्यांच्या संघाचा प्रवेश झाला आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला म्हणून सिंधुदुर्ग ओळखला जातो आणि याची प्रसिद्धी सगळ्यांना आलेली आहे. तर हा केवळ निवडणुकीपुरता विषय होता असं नाही, तर निवडणुकीच्या नंतरही आम्ही काल सक्रिय सदस्य आणि सदस्य नोंदणी केली जी इलेक्ट्रॉनिक माध्यमातून होती, जी पूर्ण माहितीवरून होती. त्याला सांगायला आनंद वाटतो की किंवा याच्यापूर्वी प्लेसमेंट झाली आपली 1,50,000च्या दरम्यान आपली ऑनलाईन नोंदणी झाली आणि ऑफलाईन नोंदणी जिथे रेंज नाही काय नाही तिथे 20,000 म्हणजे 1,70,000 हे भारतीय जनता पार्टीचे ऑफिशियल सदस्य आहेत ज्यांनी भारतीय जनता पार्टीचं स्वतः म्हणून आपली सगळी माहिती वरून सदस्यत्व घेतलेलं. विशेषतः मला सावंतवाडी मतदारसंघाबद्दल सांगायला एक विषय सांगितला पाहिजे. त्या मतदारसंघामध्ये आम्ही उमेदवार स्वीकारून त्याला विजयी करण्यासाठी खरं तर भारतीय जनता पार्टीचं खूप मोठं नुकसान केलं. आमच्या पक्षातले जुने कार्यकर्ते, काही युवक कार्यकर्ते, काही खूप वर्ष राजकारणात सक्रिय असलेली जिल्हास्तरीय मंडळी या सगळ्यांचं आम्हाला नाईलाजाने युतीचा आदेश पाळत नाही निलंबन करावं लागतं. म्हणजे भारतीय जनता पार्टीने वेळ प्रसंगी आपलं स्वतःच्या पार्टीचं नुकसान करून या युतीचा धर्म पाळलेला आहे, युतीचा धर्म पाळलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला, नेत्याला, आमचे देवेंद्रजी असतील, रवींद्र चव्हाण असतील आणि सगळेच मांडव सगळ्या राणे साहेब या सगळ्यांनाच अपेक्षित असं आहे की युतीच्या या सगळ्या विषयामध्ये युती धर्म चांगल्या पद्धतीने पाळला गेला पाहिजे. तर हे वक्तव्य होतं जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांचं. आता त्यांनी या सगळ्या मुद्द्यावर
उत्तरं दिलेली आहेत. जे काही उदय सामंत म्हणाले होते, संपर्क मंत्री असलेले, की कोणाला दुःख होण्याचं कारण नाही, हाच धागा पकडत प्रभाकर सावंत यांनी त्या प्रत्येक गोष्टीला उत्तर दिलेलं आहे. आता मुद्दा असा आहे की एकनाथ शिंदेचा दौरा होतोय आणि त्याच्याच पार्श्वभूमीवर त्याच्या पूर्वसंध्येला अशा प्रकारची वक्तव्य महायुतीमध्ये दिसत आहेत आपल्याला. मॅडम, मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. आपण ही दोन्ही वक्तव्य ऐकली. महायुती असताना अशा प्रकारची वक्तव्य होणं आणि हा कलगीतुरा रंगणं नेमकं कशाचं द्योतक आहे आणि त्यातून नेमकं काय संदेश जातोय? आणि या सगळ्यावर आता एकनाथ शिंदे येतात. अर्थातच संघटना बांधणी सुद्धा महत्वाची ठरणार आहे. त्यांच्या उपस्थितीत सुद्धा पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे, तशा बातम्या सुद्धा येतात. काय वाटतं, काय होऊ शकतं आणि यावर एकनाथ शिंदेची भूमिका कशी महत्वाची ठरणार आहे? नक्कीच. कलगीतुरा हा जो काही शब्द तू वापरलास, त्याचा जर हे बघितला तर खरंच आता जे बघितलं तो कलगीतुरा टाईपच होता. आता पक्षप्रवेश या मुद्द्यावरती किंवा दोघांच्याही संघटनात्मक वाढीसाठी जे काही दोघंही जण म्हणाले, एक संपर्क प्रमुख आहेत, एक जिल्हाध्यक्ष आहेत. उदय सामंत यांनी हा जो एक जे काही वक्तव्य केलेलं होतं, एक जे काही वाक्य म्हटलेलं होतं, त्याच्यावरती पूर्णपणे प्रभाकर सावंतांनी आज पत्रकार परिषदेमध्ये त्याच्या एकेका शब्दाचे जे काही आहेत ते त्याच्यावरती हे करून त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्याच्यामध्ये 2-3 गोष्टी मला महत्त्वाच्या वाटल्या. त्यांनी जे म्हटलेलं आहे की ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात, हे जे काय आहे ते करण्याचा प्रयत्न करू नये. दुसऱ्या ताटातलं घ्यावं, पण एकाच ताटातल्या वाटीतलं आणि ताटातलं अशा पद्धतीचे जे काही ते करू नये. याच्यावरून जर बघितलं तर म्हणजे ढोबळमानाने जर अर्थ काढला तर राष्ट्रवादी, काँग्रेस इथून आले पक्ष कार्यकर्ते तुम्हाला चालतील, म्हणजे त्याचे कार्यकर्ते तुम्हाला चालतील, पण भाजपकडून जर शिवसेनेमध्ये जर पक्षप्रवेश झाले तर ते योग्य नाहीये, असं त्यांचं काहीसं म्हणणं असावं. दुसरी गोष्ट त्यांनी अशी सांगितली की युती धर्मामध्ये आपला एक फॉर्म्युला ठरलेला आहे. वरिष्ठ पातळीवरती त्यांचं ठरलेलं आहे की आपण कशा पद्धतीने पुढे काम करायचंय. त्यालाही कुठेतरी जर छेद दिला जात असेल तर ते योग्य नाहीये, असं त्यांनी म्हटलंय. तिसरी गोष्ट अशी, त्यांनी लोकसभा आणि विधानसभा ह्या दोन्ही निवडणुकांचा त्यांनी आवर्जून उल्लेख केलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की भाजप हे तिथे होतं, ज्या पक्ष बळकट होता, भाजपच्या मदतीने हे जे काही विजय झालेले आहे ते झालेले आहेत. त्यामुळे ह्या पार्श्वभूमीवरती देखील हे जे काही चाललेलं आहे ते बरोबर नाहीये, असं त्यांचं मत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज जर बघितलं की पक्षप्रवेश होत आहेत किंवा सभासद नोंदणी हा जो काही गेल्या काही दिवसांपासून भाजपची सुद्धा होते, शिवसेनेची सुद्धा होते, म्हणजे शिंदे सेनेची सुद्धा होते, आणि त्या ह्याच्यावरती आत्ताचा जे काही प्रश्न आहे तो असा आहे की भाजपमधून शिवसेनेमध्ये येता कामा नयेत किंवा शिवसेनेमधून भाजपमध्ये जाता कामा नयेत. हा जो काही प्रकार आहे हा कुठेतरी दोन्ही पक्षांच्या नेत्यांना कुठेतरी रुचलेला दिसत नाहीये. आणि जेव्हा मित्रपक्ष म्हणून ते एखाद्या पातळीवरती एकत्र काम करत असतात त्यावेळेस हे जर बघितलं तर ते कुठेतरी दोन्ही पक्षाच्या नेत्यांना कुठेतरी चुकीचं वाटतंय. परंतु त्याचबरोबर दोन्ही पक्षाचे पदाधिकारी जे काय आहेत, संपर्क मंत्री म्हणा किंवा जिल्हाध्यक्ष म्हणा, ते दोन्ही पक्षाचे हे पदाधिकारी हेही म्हणताना दिसत आहेत की आपला पक्ष आपल्याला महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे आपली सभासद नोंदणी कशी जास्तीत जास्त होईल, म्हणजे प्रभाकर सावंतांनी तर सांगितलं देखील की 1,50,000 ऑनलाईन आले आणि 20,000 म्हणजे 1,70,000 नोंदणी त्यांच्याकडे झाली. त्यामुळे म्हणजे अशा पद्धतीने जर त्याचा जर लेखाजोखा जर ठेवून जर अशा पद्धतीने काम केलं जात असेल तर प्रत्येक पक्षाने आपापले सभासद किती वाढवावेत हा त्यांचा पक्षीय पातळीवरचा निर्णय आहे. आणि कुणी आपल्या संघटनात्मक कार्यासाठी पक्ष वाढवणं याच्यामध्ये काहीच गैर नाहीये. परंतु युती असताना हे जे काही आपल्या जिल्ह्यामध्ये थोडंसं काहीतरी सुरू झालेलं आहे किंवा जी काही वक्तव्य येत आहेत ती जर बघितली तर ही वक्तव्य वाचून, म्हणजे एका ठिकाणी उदय सामंत काय बोलतायत, एका ठिकाणी प्रभाकर सावंत काय बोलतायत, हे सगळं बघून, हे सगळं ऐकून जो कार्यकर्ता आहे तो मात्र चक्रावलेला दिसून यायला लागलेला आहे आता. आणि या पार्श्वभूमीवरती उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे येत आहेत ते देखील या सगळ्या गोष्टींवरती काय बोलणार याच्याकडे निश्चितपणे लोकांचं लक्ष असणार आहे. कारण
हा जरी मतदारांच्या आभाराचा म्हणजे मतदारांचा आभार मानण्याचा जरी विषय असला तरी त्याचबरोबर येणाऱ्या आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकांच्या ज्या निवडणुका आहेत त्या देखील महत्त्वपूर्ण आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की आपण कशा पद्धतीने काम करायचं हे देखील आपण ठरवलेलं होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी शेवटी असं म्हटलेलं आहे की आपण म्हणजे विधानसभेच्या निवडणुकांच्या वेळेस आपण अशा एवढ्यापर्यंत गेलो की आम्ही आमच्या पक्षाच्या काही लोकांचं आम्ही निलंबन केलं. म्हणजे ते देखील कुठेतरी का तर आपल्या मित्रपक्षाच्या एका कुठल्या तरी याच्या उमेदवाराच्या याच्यावरून जे काही झालेलं होतं त्याच्यासाठी आम्ही आमच्या पक्षाच्या एका उमेदवाराचं देखील निलंबन केले. इथपर्यंत जर आपण जाऊ शकतो तर हा युती धर्म समोरच्या पक्षाने देखील पाळायला पाहिजे. परंतु हे सगळं करत असताना म्हणजे कागदोपत्री बोलायला असं हे खूप ओके आहे, परंतु प्रत्यक्षात करण्यासाठी हे खरंच संयुक्तिक आहे का? आणि ते जर अशा पद्धतीचे पक्षप्रवेश किंवा अशा पद्धतीची आपण आता इथे म्हणूया आपण कार्यकर्त्यांची पळवापळवी आहे ही, म्हणजे एका पक्षाने दुसऱ्याचे पळवायचे, दुसऱ्या पक्षाने आपले पळवायचे, अशा पद्धतीचं जे काही कार्यकर्त्यांची पळवापळवी आहे. आणि त्याच्यामधून मित्रपक्ष असलेल्या दोन पक्षांनी एकमेकांच्याच ह्याच्यावरती थोडंसं अशा पद्धतीचं शब्दाशब्दी करत बसायचं हे कुठेतरी रुचत नाहीये म्हणजे आणि पटतही नाहीये. त्यामुळे याच्यावरती कारण जसे दोन्ही म्हणतायत की आपल्याला आपला पक्ष वाढवायचा आहे, तर त्या अनुषंगाने उद्या एकनाथ शिंदे जे येत आहेत, एकनाथ शिंदे या सगळ्या पार्श्वभूमीवरती काय बोलणार याच्यावरती सुद्धा खरंच ते महत्त्वाचं असणार आहे. कारण उद्या जसं तू म्हणालीस की काही पक्षप्रवेश देखील होतील, त्या पक्षप्रवेशांमध्ये सुद्धा जर अशा पद्धतीचं जर काय झालं तर परत परवाच्या दिवशी त्याच्यावरती काहीतरी कोणाची तरी वक्तव्य येण्याची शक्यता नाकारता येत नाही. या सगळ्या हा सगळा जर प्रवाह जर बघितला तर ह्या पक्षप्रवेशांच्या झमेल्यामध्ये एकमेकांची मनं दुखावली जाणार नाहीत, एकमेकांच्या पक्षासंदर्भातला जो काही अनादर आहे तो वाढीस लागणार नाही, आणि ही जी काही मित्रता आहे ती कुठे त्याचा कटुतेमध्ये तर त्याचं हे होणार नाही परिवर्तन किंवा त्याचा अंत. अशा पद्धतीने काहीतरी होणं हे सर्वसामान्य माणसाच्या मनात जरी असलं तरी ते तसं प्रत्यक्षात घडणं हे कितपत शक्य आहे हे येणारा काळ सांगेल. परंतु उद्या निश्चितपणे एकनाथ शिंदे जे येणार आहेत ते ह्या सगळ्या गोष्टींवरती उहापोह करतील, ह्याच्यावरती बोलतील, कारण त्यांना बोलणं आवश्यक आहे. कारण एकनाथ शिंदेसारखा जर नेता जर उद्याच्या दिवशी या संदर्भात बोलले नाहीत तर खरंच जो काही सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, सर्वसामान्य माणूस आहे, त्याच्या मनामध्ये संभ्रमावस्था ही कायमस्वरूपी राहील, तशीच राहील. बरोबर. तुम्ही आता जसा उल्लेख केला की संभ्रमावस्था असेल कार्यकर्त्यांमध्ये, हा मुद्दा येऊ शकतो तो आताच्या ज्या निवडणुका असतील, मग ती जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका, यामध्ये स्थानिकांनाच भाग घ्यायचा आहे, लढायचा आहे. वरिष्ठ पातळीवर निर्णय हे होत असतात, पण प्रत्यक्षात जेव्हा अंमलबजावणी होत असते तर त्याचे वेगवेगळ्या पडसाद सुद्धा उमटतात. याचेच काही पडसाद आपल्याला मागच्या काही दिवसांपासून पाहायला मिळतात. आणि कालची जी वक्तव्य होती ती अतिशय महत्वाची होती. त्यामध्ये संपर्क मंत्री स्वतः बोलतायत आणि जिल्हाध्यक्ष म्हणून पत्रकार परिषद घेतली जाते. त्यामुळे हा मुद्दा ऐरणीवर येतो. अशा वेळी एक मुख्य नेता आपले सिंधुदुर्गात येतोय, आपल्या ठिकाणी येतोय आणि आपल्याला काहीतरी उपदेश देतोय, सल्ले देतोय, तर ही भूमिका आता महत्वाची राहणार आहे ते एकनाथ शिंदेंची. या पार्श्वभूमीवर आगामी ज्या निवडणुका होत आहेत त्यासाठी काही वेगळी रणनीती आता आखली जाऊ शकते का असं तुम्हाला वाटतं, किंवा कशा पद्धतीचं पुढचं चित्र आपल्याला या सभेनंतर पाहायला मिळेल? अर्थात ते नंतरच कळणार आहे, सभा झाल्यानंतर त्याचे काय पडसाद उमटतात, पण एक शक्यता जर आपल्याला वर्तवायची असेल तर ती काय असेल? त्याच्या अगोदर मला एक तुला सांगावंसं वाटते की हे जे काही सुरू आहे, म्हणजे आता पक्षप्रवेश किंवा आता जे काही एकमेकांवरती एखाद्याच्या विधानावरती दुसरा प्रत्युत्तर देतोय, त्याच्यावरती परत पहिला प्रत्युत्तर देतोय, हे जे काही सुरू आहे, मला असं वाटते आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं राजकारण पहिल्यापासून म्हणजे आतापर्यंत आपण बोलत आलो की राणे ह्या फॅमिलीभोवती फिरत आलेलं आहे. नारायण राणे हे खासदार आहेत, नितेश राणे पालकमंत्री आहेत, निलेश राणे आमदार आहेत. त्यामुळे लोकांचं कितीही झालं तरी म्हणजे त्यांनी तिन्ही राणेंना निवडून दिलेलं आहे. त्यामुळे त्याच्यामधूनच दिसून येते की लोकांचं प्रेम राणे फॅमिलीवरती आहे, हे तर कोणीच नाकारू शकत नाही. याच्यावरती हे सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की राणे म्हटल्यानंतर लोकांना राणेंबद्दल आत्मीयता आहे, त्यांच्याबद्दल प्रेम आहे,
परंतु जेव्हा असे म्हणजे एकाच राणे फॅमिलीवरती प्रेम करणाऱ्या माणसांमधली जी काही कार्यकर्त्यांची ही असते ती जेव्हा विभागली जाते अशा पद्धतीने की मग ते धनुष्यबाण आणि कमळ अशा पद्धतीने ज्यावेळेस विभागली जाते त्यावेळेस कार्यकर्ते सुद्धा हे होतात, कारण अल्टिमेटली त्यांचं प्रेम कोणावरती आहे तर राणे फॅमिलीवरती आहे. बरोबर. मग एकाच म्हणजे माझा तर ओढा किंवा माझी आत्मीयता राणे फॅमिलीवरती आहे. त्यांच्या सगळ्या ध्येयधोरणांना अनुसरून आपण त्यांना मतदान देखील केलेलं आहे. परंतु हे सगळं असताना पक्षीय पातळीवरती जर अशा पद्धतीची जर फाटाफूट होत असेल आणि जर मतभिन्नता येत असेल तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी करायचं तरी काय, हा देखील प्रश्न आहे. आता मी तुझ्या प्रश्नाकडे येते की काय वातावरण असू शकते किंवा याचा काय हे होऊ शकतो. हे बघ कसं आहे, राजकारणात आता सगळंच माफ झालेलं आहे. कोण कधी कुठे कसा जाईल हे आपण कधीच प्रेडिक्ट करू शकत नाही. हे तर सगळंच म्हणजे आता म्हणजे कोणीच ते प्रेडिक्ट करू शकत नाहीये. अशा पद्धतीचं एकूणच ज्या पद्धतीने शिवसेनेचा झंझावात कोकणामध्ये झाला, शिंदे सेनेने बऱ्यापैकी इकडे हे केली, पकड आपली पुन्हा एकदा घट्ट केली. इकडे केसरकरांच्या माध्यमातून असू देत, तिकडे निलेश राणेंच्या माध्यमातून असू देत, या सगळ्याचा जर विचार केला आणि पुन्हा एकदा मी म्हणते की गारुडच आहे हे, म्हणजे शिवसेनेचं कोकणी लोकांच्या मनावरचं असलेलं गारुड हे अबाधित आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. याच्यामध्ये कशा पद्धतीने, कारण शेवटी हे जे लोकप्रतिनिधी असतात हे लोकांसाठी काम करत असतात. लोकांना काय पाहिजे आहे, लोकांनी जर आपल्याला निवडून दिलेलं आहे तर त्यांच्या विकासासाठी आपण काय करायला पाहिजे हे लोकनेते ठरवत असतात. आणि त्याचा जर विचार केला आणि त्या पद्धतीने जर एकूणच जर बघितलं तर भविष्यामध्ये कोकणातली रणनीती कशी असायला पाहिजे, या आपल्या मतभिन्नतेमुळे त्याचा परिणाम मतांच्या भिन्नतेमध्ये होणार नाही ना, याची 100% काळजी ह्या लोकांनी घ्यायला पाहिजे. कारण आता जसजसे म्हणजे आता पूर्वीसारखी परिस्थिती राहिलेली नाहीये. आज दिवसाला माणसांची मतं बदलत असतात, कारण आपल्यामध्ये अनेक माध्यम आहेत आपल्यासमोर. समाज माध्यम आहे, आपण टीव्ही बघत असतो, अनेक गोष्टी आपण वृत्तपत्र वाचत असतो. त्यामुळे पूर्वी कसं होतं, भाषण, आपल्या बरोबर असलेली लोक एवढाच फक्त पगडा असायचा आणि वृत्तपत्र. परंतु आता अनेक ठिकाणावरून अनेक म्हणजे चतुरस्र माहिती सर्वसामान्य लोकांपर्यंत जात असते. त्यामुळे याच्यामध्ये आणि अशा पद्धतीने जर मतभिन्नता येऊन जर समोर दिसत असेल तर ते काही पुढील राजकीय भविष्याच्या दृष्टिकोनातून योग्य वाटत नाहीये. ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट झाली की काही लोक म्हणजे आताच आपण बघतोय काही पक्षातली लोक स्वबळाचा देखील नारा देत आहेत की अशा पद्धतीने जर ह्यांचं वक्तव्य असेल तर आपण स्वबळावरती देखील उभे राहू. मग हे जे स्वबळाचा आहे हा नारा, आणि आता जे काही आपण एका पत्रकार परिषदेमध्ये जे काय ऐकलं की आपण भाजप म्हणून आपण चांगल्या पद्धतीने त्यांना साथ दिलेली होती, हे प्रभाकर सावंतांचं वक्तव्य होतं. त्याचं जर एकूण हे जर बघितलं तर हे किती आणि कुठे एकत्र येते हे सुद्धा बघणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. आणि ज्यावेळेस त्यांनी सांगितलं की वरिष्ठ पातळीवरती काही आपला फॉर्म्युला ठरलेला आहे, तो कोकणासाठी वेगळा होऊ शकतो का? बरोबर. अशा पद्धतीने म्हणजे जर तो कोकणासाठी वेगळा झाला तर पुन्हा एकदा कोकण त्याच फेऱ्यामध्ये अडकून, पुन्हा त्याच रगाड्यामध्ये अडकून पुन्हा तसंच पाठी राहील का? अशा पद्धतीने देखील विचार हा लोकनेत्यांनी करणं आवश्यक आहे. अर्थात याच्यामध्ये ही सुद्धा एक वेगळी रणनीती आहे की कसं आहे हे देखील आपण काही सांगू शकत नाही. कारण आता कसं असते राजकारणामध्ये अनेक वेळेस असं होते की तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, आणि एकत्रितपणा जेव्हा येतो त्यावेळेस सगळेजण हम साथ आहे म्हणून घट्ट हातात हात घालून उभे असतात. मग अशा पद्धतीचं हे करताना एक कुठेतरी एक रस्ता, एक मार्ग ठोस असा इथल्या जनतेला दाखवायला पाहिजे, जो आता कुठेतरी थोडासा दृष्टिक्षेपात यायला सुरुवात झालेली आहे. ती जर असेल तर त्याला या राजकारणातून जर ब्रेक मिळणार असेल तर ते योग्य नाही. कोकणच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांच्या दृष्टिकोनातून तो योग्य नाही असं तरी मला आत्ता तरी वाटते. एकूणच ही रणनीती काय असेल? खरंच पक्षीय पातळीवरती अशा पद्धतीची दुमतं असू शकतात का? स्वबळाचा खरंच नारा पुढे घेऊन जाण्यासाठी किंवा ह्या निवडणुकांसाठी स्वबळाचा नारा दिला जाईल का?
पक्षप्रवेशांच्या वरती काय वक्तव्य केली जातील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याच मित्र पक्षातल्या कार्यकर्त्यांची पळवापळवी, आपल्याच मित्र पक्षातल्या लोकांची पळवापळवी ही कितपत संयुक्तिक आहे हे आता उद्या एकनाथ शिंदे साहेब येत आहेत, त्यांच्या वक्तव्यामधून ते उघड होईल किंवा त्याच्यावरती ते भाष्य करतील. आता अशीच अपेक्षा ठेवूया की उद्या या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळतील. तर याच नोटवर आपण इथंच थांबूया नक्कीच. असं मला वाटतं. धन्यवाद मॅडम, तुम्ही सविस्तरपणे या सगळ्या गोष्टी हे मुद्दे समजावून सांगितले त्याबद्दल आपले देखील आभार. तर आता आपण जी चर्चा केली ते हेच एक दिसून येते की आताची सिंधुदुर्गातील राजकीय परिस्थिती, आगामी निवडणुका या पार्श्वभूमीवरील एकनाथ शिंदे यांचा दौरा हा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आता जी सभा होते त्यात ते काय बोलणार आहेत, आता सिंधुदुर्गातील महायुतीतल्या रंगलेल्या कलगीतुऱ्यावर ते काय बोलतील याकडे सुद्धा आपलं लक्ष राहणारच आहे. पण या सगळ्याबाबत तुम्हाला एक प्रेक्षक म्हणून, त्याचबरोबर कार्यकर्ता म्हणून, सामान्य नागरिक म्हणून काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा कमेंटच्या माध्यमातून. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण स्टार लाईव्ह. धन्यवाद.